नमस्कार, मी समाधान महाजन, राज्यकर उपायुक्त, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या अधिकारी संवाद या कार्यक्रमामध्ये आज मी आपणाशी संवाद साधत आहे. मित्रांनो, मला तुम्ही माझ्या पुस्तकाच्या मार्फत ओळखतच असाल. आधुनिक भारताचा इतिहास हे पुस्तक तुम्ही वाचत असाल माझं, आणि त्या मार्फत आपली ओळख आहे. पण आज आपण या माध्यमातून संवाद साधत आहोत. खरं तर गेल्या महिन्यातच मी नाशिक इथे आलो आणि आमचे मित्र राम खैरनार यांच्या युनिव्हर्सल फाउंडेशनच्या या कार्यक्रमामध्ये त्यांनी मला आयोजित केलं, तर त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो. खरं तर माझी जी पुस्तकं आहेत आधुनिक भारताचा इतिहास, त्यानंतर आपण आता प्राचीन भारताचा इतिहास हे पुस्तक देखील आलेलं आहे, आणि त्यासोबतच आधुनिक भारताच्या इतिहासाचा प्रश्न संग्रह जो आहे हा देखील तुमच्या प्रॅक्टिससाठी हा उपलब्ध झालेला आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला मी थोडक्यात माझ्याबद्दल सांगतो आणि त्यानंतर आपण आता अलीकडे ज्या काही परीक्षा पद्धतीमध्ये जी काही राज्यसेवेच्या परीक्षेत जो काही बदल झाला आहे त्याबद्दल देखील आपण बोलूयात. माझी निवड जी आहे ती 2009 सीओ म्हणून, 2010 ACST म्हणून आणि 2011 IRPS म्हणजे UPSC कडून इंडियन रेल्वे सर्व्हिस या पदांवर झालेली होती. ही जी मी वर्ष सांगितली ही माझी जॉईनिंगची वर्ष होती. त्या काळामध्ये परीक्षा फार हळूहळू व्हायच्या, त्यामुळे परीक्षेचं वर्ष हे थोडं मागे असायचं. पण हे जे वर्ष जे मी तुम्हाला सांगितले 2009, 2010 आणि 2011 या कालावधीमध्ये ह्या तिन्ही पदांवर माझी निवड झाली होती. आणि माझं मूळ गाव जे आहे हे तरवाडे, धुळे जिल्हा, धुळे तालुक्यामधून. माझं शिक्षण जे आहे हे 5वीपर्यंत आश्रमशाळेमध्ये, कारण वडील आश्रमशाळेत शिक्षक होते. 6वीनंतर मी जवाहर नवोदय विद्यालय अक्कलकुवा या शाळेमध्ये शिक्षण घेतलं. नंतर मी 12वीनंतर मी डीएड केलं. डीएड केल्यानंतर मी प्राथमिक शिक्षक म्हणून जिल्हा परिषद परभणीमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून जवळपास 9 वर्ष काम करत होतो, आणि ते करता करता माझा अभ्यास देखील सुरू होता. आता ह्या सगळ्या प्रवासामध्ये मुळातच अभ्यास कुठून आला किंवा मला का करावा वाटला, तर हे जर सांगायचं म्हटलं तर माझे वडील जे होते हे ज्याला आपण म्हणूयात की एक जागरूक वडील ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीनं आमचे वडील होते. आणि त्यांची इच्छा होती की माझ्या मुलांना कुठेतरी खूप मोठ्या पदावर जावं, आणि अगदी आदिवासी आश्रमशाळा ज्या महाराष्ट्र शासनाच्या आहेत अशा अत्यंत ट्रायबल भागामध्ये आम्हाला राहण्याची त्यांना राहावं लागायचं, आम्ही त्यांच्यासोबत राहायचो. मी मुळात 5वीपर्यंत आदिवासी आश्रमशाळेतच शिकलो आणि अगदी म्हणजे भाषा मराठी पूर्ण मला बोलता देखील यायची नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी मला जे काही संस्कार टाकले हे खरं तर माझी पहिली प्रेरणा माझे वडील होते. आणि तिथून जसं माझं नवोदयच्या परीक्षेमध्ये सिलेक्शन झाल्यानंतर मी नवोदयला गेलो, तर एक खूप मोठा कॅनव्हास त्या शाळेच्या मार्फत मला मिळाला आणि खूप सारं शिकायला मिळालं. आमच्या शिक्षकांकडून तिथल्या एक चांगलं वातावरण मिळालं आणि त्या काळात ती जिल्ह्यामध्ये असणारी एकमेव CBSEची शाळा होती. आणि त्यामार्फत जे काही मला तेवढ्या 7-8 वर्षांमध्ये मिळालं हे सगळं. आणि तिसरं मला प्रेरणा देणारी गोष्ट म्हणजे माझा मोठा भाऊ, हा विकास त्याचं नाव आहे, तर तो स्वतः घरी अभ्यास करायचा. म्हणजे 1987-88 पासून आमच्या घरामध्ये स्पर्धा परीक्षांची पुस्तकं होती, तो वाचायचा. म्हणजे माझ्यापेक्षा तो खूप मोठा आहे आणि त्याच्याकडून मला ते कळत गेलं की स्पर्धा परीक्षा असते, त्याला अशी पुस्तकं असतात, तर ते वाचायचा. मी सुट्टीत घरी आल्यानंतर मग त्यातलं जे काही चांगलं चांगलं मला वाटलं, काही मुलाखती असल्या किंवा काय, ते मी बघायचो. म्हणजे ते माझ्या नजरेपुढे होतं. पण मुळातच 12वी सायन्स नंतर जेव्हा मी डीएडला गेलो तेव्हा ते बऱ्यापैकी लवकर आपल्याला नोकरी मिळावी हा त्याच्यातला जो उद्देश असतो त्यातून त्याच्याकडे गेलो. आणि मग भावाला म्हणा, वडिलांना म्हणा किंवा मला म्हणा किंवा आमच्या एकूणच परिवाराला म्हणा की आपल्या आजूबाजूला जोपर्यंत काही कोणी होत नाही किंवा त्या काळामध्ये आतासारखा अवेअरनेस नव्हता, यूट्यूब वगैरे चॅनल्स तुम्ही बघतात, त्याच्यावर अधिकाऱ्यांच्या मुलाखती बघतात किंवा त्याला जो काही कव्हरेज आता मिळतो, तेव्हा आम्हाला ते काही उपलब्ध नव्हतं. त्यामुळे एक मनामध्ये कायम न्यूनगंड असायचं की आपल्याकडून होईल की नाही, त्यामुळे सरळ पटकन नोकरी कुठे भेटते म्हणून आम्ही डीएड केलं. डीएड करून पटकन नोकरीला लागलो आणि तिकडे गेल्यानंतर देखील ते एक राहायचं की आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. म्हणजे वडिलांनी जे काही सवय लावली होती विचारांची त्याच्यातून ते डोक्यात राहायचं. आणि आमचे परभणीला जिंतूरला असताना प्रवीण वंजारी किंवा राहुल मोहकर किंवा प्रवीण मानकर ही जी काही मंडळी होती ही अभ्यास करायची.
आणि ते अभ्यास करताना मग त्यांना मी बघायचो की यांनी मुख्य परीक्षा दिलेली आहे, राज्यसेवेच्या ते मुलाखतीला आहेत, मग हे आपणही करू शकतो. आणि मग तिथं राहून मी तो अभ्यास सुरू केला. त्या काळामध्ये ज्या काही परीक्षा व्हायच्या ह्या परीक्षा फार म्हणजे आत्तासारखं टाइम टेबल एमपीएससीचं सेट नव्हतं. म्हणजे खूप एक दोन दोन वर्ष, चार चार वर्ष किंवा पाच पाच वर्ष एखादी परीक्षा सुरू असायची. त्यामुळे 2001 ते 2009-10 या कालावधीमध्ये मोजून 4-5 परीक्षा झाल्या असतील राज्यसेवेच्या. आणि त्यामुळं खूप वेळ लागायचा, निकालांना वेळ लागायचा. आपण नापास झालं का पास झालं हे कळायला 2-3 वर्ष निघून जायची. आणि त्यामुळे आम्हाला तो कालावधी तेवढा त्याच्यामध्ये गेला. आता स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना अडचणी ज्या आहेत ह्या प्रत्येकालाच येतात. त्याच्यातून माझी काही सुटका नव्हती. सगळेच जण आर्थिक अडचणी असतात, सामाजिक अडचणी असतात, भाषिक अडचणी असतात. आपण जेव्हा एखाद्या मोठ्या शहरात जातो, आता मी तुम्हाला जसं म्हटलं मी आदिवासी भागात होतो, ग्रामीण भागात होतो, तिथून आगी जेव्हा आपण पुणे मुंबई दिल्लीला मॉक इंटरव्ह्यूच्या वेळेस मी गेलेलो, तर त्या प्रत्येक मोठ्या सिटीमध्ये जेव्हा जातो तेव्हा आपलं ग्रामीण भागातलं उच्चार, आपलं वागणं, आपलं बोलणं हे सगळं आपल्यावर वर्कआउट करत असतं. आणि आपल्याला त्याच्यातून सावरायला बरेच दिवस लागत असतात. ही एक अडचण तर असतेच. आर्थिक अडचणी असतात, क्लासची फी भरायला पैसे नसतात, पुस्तकं घ्यायला नसतात. त्याच्यानंतर एक सामाजिक प्रेशर असतं. 2-3 वर्ष झालं की आपल्याला घरून म्हणा, समाजातून म्हणा, मित्रांकडून म्हणा विचारणा होत राहते, काय झालं तुझ्या परीक्षेचं काय झालं. आता तरी बऱ्यापैकी लोकांना ती माहिती आहे की ही स्पर्धा परीक्षा आहे, हिला 2-3 वर्ष लागतात, याच्यात पास नापास होत राहतं. त्या काळात तेवढाही अवेअरनेस नव्हता. म्हणजे परीक्षेला गेलास की तो झाला अशा पद्धतीनं वातावरण राहायचं. त्यामुळे पुन्हा एकदा फेल झालं की परत पूर्व परीक्षा. आणि हा सगळा जो कालावधी आहे हा खूप मोठा कालावधी जायचा. तर हे सगळं सुरू असताना 2005 माझं लग्न देखील झालं. लग्नानंतरही माझा अभ्यास सुरू होता. म्हणजे माझं ज्यावेळी पहिलं सिलेक्शन झालं सीओ म्हणून, त्यावेळी माझा मुलगा हा 3 वर्षाचा होता. म्हणजे ह्या सगळ्या पातळींना सांभाळत आपल्याला आपल्या मनात आपण जे ठरवलेलं असतं की आपल्याला अभ्यास करायचा आणि आपल्या ह्या विशिष्ट पोस्टवर जायचं आहे, तर हे कुठंही विसरू न देता त्याचा सतत पाठलाग करत राहणं हे खरं तर यशाचं कारण असतं. सगळ्यांना जर चांगली परिस्थिती मिळाली तर कदाचित कोणी अभ्यास सोडूही शकतं की सगळंच चांगलं आहे तर मग अभ्यास का करायचा म्हणून. तर जेवढी प्रतिकूल परिस्थिती असते तेवढं आपल्याला लढायची शक्तीही जास्त मिळत असते. त्या काळामध्ये माझे 2 ऑप्शनल होते, इतिहास आणि राज्यशास्त्र. इतिहास आणि राज्यशास्त्र हे दोन्ही ऑप्शनल त्या काळात होते. आता जर यूपीएससीला तुम्ही बघाल तर यूपीएससीला एकच ऑप्शनल आहे आणि 4 जीएसचे पेपर आहेत. आयोगानं म्हणजे आपल्या एमपीएससीनं अलीकडे काल परवा जो सिलेबस डिक्लेअर केला त्याच्यामध्ये देखील त्यांनी 4 जीएसचे पेपर आणि 1 ऑप्शनल असं ठरवलेलं आहे. आणि ही सगळी डिस्क्रिप्टिव्ह पद्धत ही यूपीएससीवरून ॲज इट इज एमपीएससीने घेतलेली आहे. तर आपण आता त्याच्याबद्दल मी थोडंसं आपणाशी संवाद साधतो. आता हे सगळं काही एकदमच नवीन आहे का? तर नवीन नाही. याच्या आधी आयोग जे आहे, म्हणजे आमचं जेव्हा सिलेक्शन झालेलं आहे तेव्हा आम्ही डिस्क्रिप्टिव्ह परीक्षेतूनच उत्तरं लिहिलेली आहेत. त्या काळामध्ये मी जसं म्हटलं की 2-2 ऑप्शनल राहायचे, 2 जीएसचे पेपर राहायचे, 1 एसएचा पेपर यूपीएससीला राहायचा. आणि हे सगळं डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात राहायचं. 300-300 मार्काचे प्रश्न यूपीएससीला असायचे, एमपीएससीला देखील 200-200 मार्कांचा एक एक पेपर असायचा. आणि हे सगळं करणं जसं की पूर्वीच्या काळी होतं एमपीएससीमध्ये, तर आताही मुलांना तो प्रकार फारसा नवीन नाही आहे. म्हणजे आपण 10वी 12वीची परीक्षा देतो ती आपण डिस्क्रिप्टिव्हच देतो, आपण ग्रॅज्युएशनची परीक्षा देतो ती पण आपण डिस्क्रिप्टिव्हच देतो. मग याच्यामध्ये आपल्याला एमपीएससीमध्ये तोच पार्ट आहे की आपल्याला ते डिस्क्रिप्टिव्ह द्यायचे. मग आता फरक काय आहे की एमपीएससीचा सिलेबस वास्ट आहे, त्या सिलेबस कव्हर करून त्याच्यातले नेमके कुठले प्रश्न येणार आहे, कुठल्या टॉपिकवर प्रश्न विचारले जाणार आहे. तर आता हे पहिलं वर्ष आहे एमपीएससीचं की जे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न त्यांनी सुरू केला आहे. तर आता याचा ज्यावेळी आपण अभ्यास करणार आहोत तर त्यावेळी जसं एमपीएससीने सिलेबस घेताना यूपीएससीला डोळ्यापुढे ठेवलं होतं तसं मुलांनी अभ्यास करताना यूपीएससीचा जो काही आतापर्यंतचे प्रश्न विचारले गेले आहेत तो पॅटर्न डोळ्यापुढे ठेवणं गरजेचं आहे. तर प्रश्न विचारण्याची पद्धती कशी आहे यूपीएससीची ती बघायची, त्यासाठी कुठले रेफरन्स बुक लागतात ते बघायचे, आणि ते पुस्तकं आणि ती पद्धती आपल्याला या पहिल्या वर्षी वापरावी लागणार आहे. त्यामुळं फार काही न घाबरता किंवा त्याचा कुठलाही पाऊ न करता आपण आयोगाच्या जी काही मुख्य परीक्षा आहे याला सामोरे जाणार आहोत. आणि खरं तर ती गरजेची आहे. प्रशासनामध्ये येत असताना प्रशासनाचे अनेक पैलू असतात. कुठलाही तुम्ही डिपार्टमेंटला तुमचं सिलेक्शन झालं, तुम्ही आयएएस झालात, आयपीएस झालात, डेप्युटी कलेक्टर झालात, तुम्ही जीएसटी डिपार्टमेंटला आलात, तुम्ही तहसीलदार झालात, कुठेही गेलात, तर
प्रशासन समजून घेण्यासाठी प्रशासनाच्या चांगल्या त्याच्यानंतर समाजामध्ये काय चाललंय त्याच्यानंतर आपल्या हिस्ट्री कल्चर काय आहे ह्या सगळ्या गोष्टी समजून घेताना प्रत्येक गोष्टीची सेकंड साईड समजून घेणं गरजेचं असतं. आणि ज्यावेळी आपण ऑब्जेक्टिव्ह परीक्षा देतो त्यावेळी याच्यामध्ये सेकंड साईड हा विषयच नसतो, आपल्याला एक प्रश्न आणि त्याचे चार पर्याय निवडायचे असतात. आता राज्यसभेच्या पूर्वपरीक्षेमध्ये ऑलरेडी आपण एक प्रश्न आणि चार पर्याय घेऊनच आलेलो असतो, मग आता मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला तो प्रश्न डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात लिहायचा आहे. तर आता बऱ्याच जण मुलांचे मला प्रश्न आले की मग सर आता याचे रेफरन्सेस बदलतील का, मग आता परत वेगळे पुस्तकं वाचावे लागतील का. खरं तर आता जी काही पुस्तकं अवेलेबल आहे ही इतकी डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात आहे की याच्यावर तुम्हाला मुख्य परीक्षेची उत्तरं पण देता येतील. एवढ्या एक दोन वर्षात अजून पुस्तकं काही अवेलेबल होतील तो प्रश्न वेगळा, पण दोघांमध्ये फरक काय, तेच पुस्तक तुम्ही ज्यावेळी प्रिलिमला वापरता ते ऑब्जेक्टिव्ह अँगलने बघणार आणि ज्यावेळी ते मेन्सला वापरणार त्यावेळी तुम्ही ते मेन्सच्या अँगलने बघणार आणि मेन्समध्ये तुम्हाला ते लिहावं लागणार. आणि मग हे सगळंच पाठ करण्याची गरज असते का, तर नाही, हे पाठ करायची गरज नाहीये. तुम्ही वारंवार जेव्हा एकदा पुस्तक वाचतात त्यावेळी तुम्हाला त्यातलं क्रक्स कळणं गरजेचं आहे, लॉजिक कळणं गरजेचं आहे, त्याचा कंटेंट कळणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी कळतात त्यावेळी तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये ते उत्तर लिहायचं आहे, नक्की एखाद्या लेखकाच्या भाषेमध्ये तुम्हाला ते उत्तर लिहायचं आहे, ही पहिली गोष्ट. दुसरं, प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे. आता ज्यावेळी मी जी काही मुख्य परीक्षा दिलेली होती आमच्या काळामध्ये, तर प्रश्नांचं स्वरूप कसं असतं की चर्चा करा, गुणदोष स्पष्ट करा, विश्लेषण करा, विश्लेषणात्मक परीक्षण करा, टीकात्मक परीक्षण करा, या सविस्तर उत्तर लिहा, या पद्धतीने प्रश्नाचा शेवट होत असतो. तर आपण प्रश्नाचा जो शेवट आहे याचे जे काही दोन चार शब्द आहेत हे जर बारकाईने पाहिले तर उत्तरामध्ये काय लिहिणं अपेक्षित आहे ते आपल्याला कळतं. म्हणजे त्यांनी जर म्हटलेलं आहे की टीकात्मक परीक्षण करा, याचा अर्थ त्यातले काही दोष देखील लिहिणं गरजेचं असतं. एखाद्या समजा त्यांनी पंचायत राज व्यवस्थेचं टीकात्मक परीक्षण करा असं जर लिहिलं तर आपण त्रिस्तरीय पंचायत राज योजनेचे फायदे, त्याच्यातले तोटे आणि मग फायनली आपलं उत्तर समप करत असताना की तोटे हे जरी असले, याच्यातले दोष हे जरी असले, तरी देखील याच्यामध्ये फायदे काय आहेत याचा विचार करून आणि मग आपण सजेशन एखादी थोडक्यात देऊ शकतो का, ते देऊन प्रश्न संपवणं गरजेचं आहे. आता हे सगळं करायचं आहे आपल्याला, याच्यासाठी टाइम फ्रेम आहे व्यवस्थित, जे काही 3 तास आपल्याला दिलेले आहे त्या 3 तासाच्या टायमिंग फ्रेममध्ये आपल्याला हे सगळे उत्तरं बसवायचे आहेत. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमची रायटिंग प्रॅक्टिस, तुमचा अभ्यास तर तितकाच महत्त्वाचा आहे. अभ्यास झाल्यानंतर आपण 3 तासाच्या प्रश्नपत्रिका आपण सोडवू शकतो का, लिहून पाहणं गरजेचं आहे, लिहून चेक करून घेणं गरजेचं आहे. आणि हे सगळं करत असताना तुमचा ऑप्शनल तुम्हाला एक निवडावा लागणार आहे. आता मी ज्यावेळी बघितला आत्ताचा सिलेबस तर तुम्हाला जवळपास 26 ऑप्शनल त्यांनी दिलेले आहे आणि 26 ऑप्शनलमधून तुम्हाला एक ऑप्शनल विषय निवडायचा आहे. तर तो निवडताना काळजी कुठली घ्यायची आहे, तर ऑप्शनल निवडत असताना सगळ्यात प्रथम हे बघायचंय की आपलं ग्रॅज्युएशन कशामध्ये झालंय, तो विषयाशी आपण फॅमिलियर आहोत का. दुसरं, आपल्याला त्या विषयामध्ये इंटरेस्ट आहे का. तिसरं, आपण जो विषय घेतलेला आहे त्याला त्याचे मार्किंग किंवा आत्तापर्यंत आयोगाचा जो ट्रेंड आहे तो कसा आहे. आता ह्या तिन्ही विषयांचा आपल्याला, तिन्ही मुद्द्यांचा विचार विषय निवडताना करायचा आहे. आता मी ग्रॅज्युएशनचं जरी म्हटलं तर बऱ्याचदा असं असतं की मुलांनी ज्या विषयात ग्रॅज्युएशन केलेलं असतं त्याच विषयामध्ये त्याला इंटरेस्ट असतो असं नाही, त्यामुळं आपण ग्रॅज्युएशनचा विषय निवडणं आपल्यावर कंपल्शन नाही आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला जो काही इंटरेस्ट असेल तो विषय आपल्याला ग्रॅज्युएशनला नसेल तरी चालतो. म्हणजे माझे अनेक मित्र MBBS डॉक्टर असताना मराठी लिटरेचर किंवा हिस्ट्री सारखा विषय घेऊन UPSC मध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यामुळं तुम्ही कुठल्या विषयात ग्रॅज्युएट आहात आणि तुम्हाला त्याच्यामध्ये हे घेणं गरजेचं आहे का, तर तसं नाहीये. त्यामुळं तुम्ही विषय निवडताना फ्री आहात, तुम्हाला कुठला विषय आवडतो आणि त्या विषयामध्ये तुम्ही व्यक्त होऊ शकता का, एक्सप्रेस करू शकता का स्वतःला, हे एक महत्त्वाचं आहे. जर तसं असेल क्रायटेरिया तर तुम्ही तो विषय निवडा. आणि अलीकडे मला असं वाटत नाही की एखाद्या विषयासाठी रेफरन्सेस बुक नसतील. म्हणजे आता इथून मागे एक 15-20 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही अभ्यास करतो, 10-15 वर्षाच्या आधीची गोष्ट आणि अभ्यास सुरू केला तेव्हाची गोष्ट, ह्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या रेफरन्सेस बुकची फार कमतरता असायची. म्हणजे पुस्तकं घेण्यासाठी जावं लागायचं किंवा नावं पटकन भेटायची नाहीत, मग कोणाला तरी विचारून वगैरे ते राहायचं. अलीकडे जवळपास प्रत्येक विषयामध्ये खूप सारे रेफरन्स बुक आहेत. ओके, आता दुसरा जो काही महत्त्वाचा प्रश्न याच्यामध्ये येतो तो येतो मीडियमचा.
अलीकडे काय झालंय की बऱ्यापैकी शाळा ज्या आहेत ह्या इंग्लिश मिडियमच्या आहेत, फार फार तर सेमी आहेत, मुलं आयसीएससी सीबीएसई किंवा इंग्लिश मिडियम मधून ग्रॅज्युएट स्कूल पास होतात, 11वी 12वी सायन्स करतात, इंजिनिअरिंग किंवा मेडिकल किंवा एमबीए करून ग्रॅज्युएशन कम्प्लीट करतात आणि मग पुन्हा स्पर्धा परीक्षांकडे वळतात. त्यावेळी बऱ्यापैकी त्यांना दिसते की अरे पुस्तकं तर मराठीतूनच आहेत आणि मग इंग्रजीतून पुस्तकं कमी आहेत, मग मराठी घ्यावं का? किंवा ज्यांचं शिक्षण मराठीतून झालेलं असतं त्यांना मध्ये वाटतं की आपण इंग्लिशमधून जर मिडियम घेतलं तर मार्कांमध्ये काही फरक पडेल का? हा जो डायलेमा आहे हा यूपीएससीला पण असतो, एमपीएससीला पण असतो. याला सगळ्यात महत्त्वाचा क्रायटेरिया आपण लावायचा आहे दोन गोष्टींमध्ये. आपण जो विषय निवडलेला आहे त्याच्यामध्ये रेफरन्स बुक आपल्या भाषेत अवेलेबल आहेत का? म्हणजे आपण मराठी मिडियम निवडलेला आहे आणि आपण अँथ्रोपॉलॉजी किंवा ॲनिमल हजबंडरी किंवा ॲग्रिकल्चर सायन्स आपण सब्जेक्ट निवडला आणि त्या विषयामध्ये मराठीमध्ये पुस्तकं आहेत का, हे सगळ्यात महत्त्वाचं हे बघणं गरजेचं आहे. सेकंडली आणि खूप इम्पॉर्टंट थिंग ही आहे की आपण त्या विषयामध्ये व्यक्त होऊ शकतो का. म्हणजे एखादी आर्टिस्टिक टाईप ऑफ पर्सन आहे आणि त्याला थोडंसं लिटरेचर वगैरे या गोष्टी आवडतात आणि त्यांना एकदम जर केमिकल सायन्स वगैरे विषय घेतला तर त्यांना तो कितपत व्यक्त होऊ शकतो हे पण बघणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या दोन तीन गोष्टी तुम्ही ऑप्शनल निवडताना विचारात घ्या की तुमचं ग्रॅज्युएशन आहे आणि तुमचा त्याच्यात अभ्यास आहे, तुम्हाला त्याच्यात इंटरेस्ट आहे, त्याच्यामध्ये मार्किंग चांगलं आहे, त्याच्यामध्ये रेफरन्स बुक अवेलेबल आहे. आणि मीडियम निवडताना पण तीच गोष्ट विचारात घ्या की तुम्हाला एक्सप्रेस होता येते त्या भाषेमध्ये, त्या भाषेमध्ये पुस्तकं अवेलेबल आहेत, त्या भाषेमध्ये गायडन्स अवेलेबल आहे. आणि मग मीडियम आणि विषय ह्या दोन गोष्टी तुम्ही निवडू शकता. आता या डिस्क्रिप्टिव्ह पेपरमध्ये तुमच्या पर्सनॅलिटीच्या काही एक्स्ट्राज ज्या गोष्टी आहेत त्याचा फायदा होऊ शकतो का? तर नक्कीच होऊ शकतो. मला स्वतःला मी सांगेल की तुम्हाला मला वाचनाची फार आवड होती, म्हणजे सगळ्या टाईपचं वाचन मी करायचो आणि त्या वाचनाच्या म्हणजे ठरवून केलेलं नव्हतं. म्हणजे 10वीपर्यंत मी खूप चांगला रीडर होतो, आमच्या शाळेमध्ये बेस्ट रीडरचा अवॉर्ड वगैरे मला मिळालेला आहे 2-3 वेळा. आणि त्या काळात जेवढे कथा कादंबऱ्या पुस्तकं जेवढं काही भेटतील ते मी वाचत राहायचो. 12वीनंतर ते मी कंटिन्यू केलं परत. आणि त्याचा बेनिफिट ज्यावेळी मी डिस्क्रिप्टिव्ह प्रश्न लिहितो त्यावेळी किंवा एसी लिहितो त्यावेळी मला त्या गोष्टींचा खूप फायदा व्हायचा, कारण आपल्याला बऱ्याच गोष्टी पटकन आपण क्लिक होऊ शकतो, त्याच्यावर आपल्याला ग्रीप येऊ शकते, त्याचं स्ट्रक्चर कसं तयार करायचं ते पटकन कळू शकतं. म्हणजे मी एक उदाहरण देतो तुम्हाला की आमच्या काळामध्ये एक निबंधाचा पेपर 300 मार्काचा राहायचा आणि 3 तास तो आपल्याला लिहावा लागायचा. आता 3 तासामध्ये एकच विषय आपल्याला जर लिहायचा असेल तर तो एक विषय लिहिण्यासाठी आपल्याकडे कंटेंट किती पाहिजे आणि त्यावेळी पहिल्या 1/2 तास मुलं ते त्याचं मांडणी कशी करायची त्या एसेची ते पहिले लिहून काढायचे, त्याचे मुद्दे लिहून काढायचे, त्याचं सुरुवात कशी करायची, त्याचा एंड कसा करायचा, मध्ये काय लिहायचं हे सगळं लिहून काढायचे तिथंच रफ पेजेसवर आणि त्यानंतर तो निबंध लिहायला सुरू करायचे. तर तो 15 पेजेस 18 पेजेस 20 पेजेस 25 पेजेस एका विषयावर एवढं आपल्याला लिहिता आलं पाहिजे, एवढं कंटेंट त्या ठिकाणी त्या व्यक्तीकडे असेल तर आपल्याला लिहिता येईल. दुसरी गोष्ट अलीकडे काय झालंय की ऑब्जेक्टिव्हमुळे मुलं रेफरन्स बुक फार कमी वापरायला लागलेत असं माझ्या लक्षात येतंय. म्हणजे मुलं विचारताना पण ते विचारतात की एका सब्जेक्टला हे एक पुस्तक, ह्या सब्जेक्टला हे पुस्तक, हिस्ट्रीला समाधान महाजन सरांचं पुस्तक, अशा प्रत्येक विषयाला एक एक पुस्तक घेऊन बसायचं, तेवढंच करायचं आणि तेवढ्याच येतं. आता ज्यावेळी तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह परीक्षेमध्ये वळता आहात त्यावेळी तुम्ही विचार करा की तुमच्याकडे कंटेंट इतका पाहिजे की तुम्ही इतकं ते लिहू शकायला पाहिजे. त्यामुळे खूप सारे रेफरन्स बुक वापरायला घाबरू नका, कारण हे ऑब्जेक्टिव्ह परीक्षा नाहीये, हे डिस्क्रिप्टिव्ह आहे. तुमच्याकडे कंटेंट असणं गरजेचं आहे, लॉजिक असणं गरजेचं आहे, नॉलेज असणं गरजेचं आहे आणि हे सगळं डेव्हलप होणार आहे तुमच्या रिडिंग स्किलवर. तुम्ही जेवढं वाचाल तेवढं तुम्ही लिहाल, जेवढा तुमच्याकडे कंटेंट असेल तेवढं तुम्हाला एक्सप्रेस होता येईल आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बेनिफिट होतील मुख्य परीक्षेसाठी. आणि ज्यावेळी तुमचं हे सगळं नॉलेज गेन तुम्ही केलेलं असाल, तुमच्याकडे कंटेंट असाल, तो तुम्ही डेव्हलप केला असाल, तुम्हाला तो लिहिता येतोय, ह्याच्यानंतरचा मुद्दा येतो मुलाखतीचा. आता एकदम नवीन जी मुलं असतात ना त्यांना पटकन पहिला प्रश्न एकदम मुलाखतीचा असतो, त्यांना खूप टेन्शन येतं की मुलाखतीमध्ये कसं, किंवा मग काही चित्रपट वगैरे पाहिलेले असतात किंवा काही ऐकलेलं असतं आणि असं रॅपिड फायर राऊंड असणार किंवा काहीतरी ती लोकं बोलणार वगैरे. हे एकदम नवीन मुलगा जो असतो अभ्यास करायला सुरू केलेला त्याच्या डोक्यातही असे भरपूर प्रश्न असतात. एकदा तुम्ही राज्यसेवा प्री पास झालात, यूपीएससी प्री मेन्स तुम्ही दिलेली असाल आणि तुम्ही एक दोन इंटरव्ह्यू फेस केलेले असाल तर हे प्रश्न हळूहळू संपत जातात. कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे
की मुख्य परीक्षा मध्ये खूप मार्क आहेत, म्हणजे मुख्य परीक्षा ही आमच्या काळात 2000 मार्कांची असायची आणि इंटरव्ह्यू हा 300 मार्कांचा असायचा. आताही तुम्ही बघाल तर मेन्सला जो आहे तो खूप सारे मार्क्स आहेत, इंटरव्ह्यूला 275 समथिंग मार्क आहेत किती बघा. आणि हे सगळे जर आपण मार्किंग चेक केले तर आयोगाचा फोकस कशावर आहे, मुख्य परीक्षेवर. आणि फायनल मेरिट लिस्ट काढताना कशावर जाते, मुख्य परीक्षा आणि मुलाखतीमध्ये. त्यामुळं मुख्य परीक्षेचा जेवढा तुम्ही स्ट्रॉंग अभ्यास केला असाल त्याचा बेनिफिट तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये होतो. मग मुलाखतीमध्ये ज्यावेळी तुम्ही फेस करायला जाता त्यावेळी आयोगाच्या प्रश्नांना उत्तर देताना तुमचा कंटेंटच काम करत असतो, पण आयोगाच्या मुलाखतीचे जे काही मॅनर्स असतील किंवा ज्या काही पद्धती असतील त्या आपण तेवढ्या मुख्य परीक्षा झाल्यानंतरच्या कालावधीमध्ये शिकतो, त्याची प्रॅक्टिस करायची असते आणि प्रॅक्टिस केल्यानंतर आपण आपल्याला प्रेझेंट करत असतो. त्यामुळे मुलाखतीचाही फार भाऊ करण्याची गरज नसते. मुलाखतीला आपण ॲज इट इज, आपण जसे आहोत तसे, कुठल्याही खोटी उत्तरं न देता आयोगाच्या सगळ्या सदस्यांना बिलकुल आय कॉन्टॅक्ट ठेवून व्यवस्थित मुलाखत ही एक म्हणजे 90% तुमचं कंटेंट आणि ह्या गोष्टी आणि कला आहे, ही एक कला आहे की तुम्ही मुलाखत कशी देतात आणि फार म्हणजे त्याचं प्रेशर न घेता, म्हणजे प्रेशर हँडल करून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी मुलाखतीमध्ये फेस करायच्या असतात. त्यामुळं आणि प्रत्येकाची मुलाखती वेगवेगळी होत असते, प्रश्न वेगवेगळे येणार असतात, आयोगाचा दरवेळी मूड आणि पॅनल आणि मेंबर्स हे चेंज होणारे असतात. त्यामुळे याचं कुठलंही असं ठरवून ही गोष्ट नाही आहे, पण ठरवून काय गोष्ट आहे की मुलाखतीमध्ये तुम्हाला काय काय विचारलं जातं ही गोष्ट बऱ्यापैकी प्रेडिक्ट करता येते. म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन कुठल्या विषयामध्ये झालेलं आहे त्या विषयाबद्दलचं कंटेंट तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, तुम्ही कुठल्या भागाला रिप्रेझेंट करतात, कुठून आलेला आहात त्या भागाची तुम्हाला माहिती आहे का, जॉग्राफिकल हिस्टॉरिकल पॉलिटिकल तुम्ही त्या गोष्टींची माहिती घेऊन गेला आहात का, तुम्ही तुमच्या पर्सनॅलिटीची माहिती घेऊन गेलात का, तुमचं नाव काय आहे, तुमच्या हॉबीज काय आहेत, तुम्ही आत्ताचं काही गोष्टी वाचलेल्या आहेत का, करंट इव्हेंट्स काय आहेत, म्हणजे बऱ्यापैकी हे प्रश्न जर फ्रेम केले तर तुम्हाला प्रेडिक्ट करता येतं की काय काय विचारलं जाऊ शकतं. आणि हे सोडून वेळेवर जसं आपला इंटरव्ह्यू मुलाखत पुढे जात असते तसे वेगवेगळे प्रश्न हे येत असतात. त्यामुळं जर आपण मुख्य परीक्षा चांगल्या मार्कांनी पास केलेली असेल तर मुख्य परीक्षा ही जर चांगल्या मार्कांनी पास केली असेल तर मुलाखतीला आपल्याला नक्कीच ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा होतो. आणि ही जी येणारी आता नवीन बदलांची मुख्य परीक्षा आहे याला अगदी न घाबरता न भीता आत्मविश्वासानं अभ्यास करून आपण सगळेजण सामोरे जाणार आहात. आणि आपल्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबतो. नमस्कार.